श्री दामोदर पेर्लेकर यांच्या स्मृतीला प्रणाम करून मी या व्याख्यानाची सुरुवात करते. सर्व जमलेले सुजाण श्रोते, नमस्कार. मला जेव्हा पेर्लेकरांच्याकडून फोन आला की या विचारवेधच्या व्याख्यानासाठी यायचं आहे, मला नाव माहिती होतं, परंतु ही कल्पना नव्हती की ही संस्था 111 वर्षांची जुनी आहे आणि ह्याची आधी चळवळीशी, गोव्याच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या चळवळीशी याचा धागा पहिला गुंतला गेलेला आहे. संस्था खूप स्थापन केल्या जातात, पण संस्था पुढे जगवणं आणि ते सुद्धा त्या संस्थेचा कॉन्शियस, त्याचा आत्मा जिवंत ठेवून तो पुढे तसा ती संस्था पुढे चालवणं हे खूप कठीण असतं. आणि हे कार्य आपण इथे सर्वजण करत आहात, त्याच्याबद्दल मला आपल्या सर्वांचं खूप कौतुक वाटतं आणि त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. सेलफोन हा विषय मी मुद्दाम घेतला कारण आज आपल्या आयुष्यात हा अविभाज्य घटक म्हणून आज आपण तो ॲक्सेप्ट केलेला आहे. म्हणजे जशी वीज, इलेक्ट्रिसिटी आज आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहे, तिच्याशिवाय आपण जगू शकत नाही, तसंच आता बरंचसं सेलफोनचं झालेलं आहे, मोबाईल फोन. प्रत्येक वेळेस असा विचार करताना म्हणतात की सेलफोन किंवा मोबाईल फोन, मी दोन्ही या अर्थाने तो शब्द वापरते, त्याच्यात थोडासा डिफरन्स असला तरी, हे शाप आहे का वरदान? तर माझे मत आहे की हे निश्चितपणे वरदान आहे. आज सेलफोनचं महत्त्व आपल्या आयुष्यात किती आहे आणि हा सेलफोन आपल्याला जगण्यासाठी आपलं जगणं किती सुकर केलेलं आहे आणि आपल्याला किती मदत करतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे सेलफोन हे वरदानच आहे. आपल्याला डार्विनचा सिद्धांत आठवत असेल की ज्याच्यामध्ये सांगितलं की जर एखादा अवयव जर आपण वापरला नाही आणि जसं शेपूट आपलं गळून पडलं कारण ते न वापरल्यामुळे, तसं मला असं वाटतं की आपण अति वापरतो आहोत, त्यामुळे आपल्या हाताचे ते 2 पंजे आहेत, तसा हा मोबाईल फोन हा आपला आता 3रा पंजा झालेला आहे. आणि त्याशिवाय प्रत्येक घराघरामध्ये 2-2, 3-3 फोन्स हे प्रत्येकाच्याकडे असतातच. अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी जेव्हा 1886 टेलिफोनचा शोध लावला, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं, त्यांनी भविष्यवाणी उच्चारली होती की मला असं वाटतं की एक असं युग येईल आणि आपण शोधात इतकी प्रगती करू की जेव्हा माणसं टेलिफोनवरून एकमेकांशी बोलतील तर त्यावेळेस ते एकमेकाला दिसू शकतील, बघू शकतील, एवढी क्रांती त्यावेळेस होईल. आणि ही आपण आज 30 वर्षापूर्वी जेव्हा मोबाईल सेलफोन सुरू झाला त्यावेळेस आपल्याला हे लक्षात येतं की आपण हे खरंच आपलं उद्दिष्ट, त्यांनी जी केलेली भविष्यवाणी, ते आज आपण गाठलेलं आहे. मला सेलफोनच्या संदर्भामध्ये बोलताना, मोबाईल फोनच्या संदर्भात किंवा स्मार्टफोन ह्याच्या संदर्भात बोलताना मला 2 महत्त्वाच्या गोष्टी अधोरेखित कराव्याशा वाटतात. म्हणजे त्याचे उपयोग बरेच आहेत, पण महत्त्वाच्या 2 गोष्टी, कारण एकतर हे अत्यंत सुलभ, स्वस्त आणि अफाट माहिती देणारं असं हे आज एक साधन आहे. 2 महत्त्वाच्या गोष्टीच मी इथे अधोरेखित करणार आहे. एक म्हणजे असं की आपला समाज, म्हणजे आपल्याकडे भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये इन्फॉर्म्ड सिटिझन म्हणजे इन्फॉर्म्ड पीपल हा अतिशय महत्त्वाचा घटक असतो. त्याची गरज असते, कारण आज आपल्याकडे लोकशाहीमध्ये लोकांचं मत, लोकांचं स्वातंत्र्य, लोकांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे, कारण पीपल दे आर द सॉव्हरेन. त्यामुळे लोकांचं मत बनवणं, ज्याला आपण ओपिनियन मेकर म्हणतो, तर त्या ओपिनियन मेकर म्हणून आज हा फोन, मोबाईल फोन हा महत्त्वाचं काम करत असतो. दुसरा एक अतिशय चांगला, म्हणजे सेलफोनच्या बाबतीमध्ये किंवा मोबाईल फोनच्या बाबतीमध्ये आपल्याला एक मला सांगण्याचा मुद्दा असा आहे आणि तो आपण सगळेजण मान्य कराल,
ते म्हणजे करोनाच्या काळात ह्या मोबाईलचं असलेलं काम, हा स्मार्टफोन, हा जो काही होता फोन आपल्या हातातला, तो खरोखरच करोनाच्या काळामध्ये तो देवदूत होता. त्यांनी आपली कितीतरी नाती कुटुंब सगळी वाचवलेली आहेत. त्यांनी कितीतरी आपली आयुष्य आहेत ती त्यांना मदत केलेली आहे. त्यामुळे करोनाच्या काळामध्ये हा जो देवदूतासारखा आपण सेलफोनचा वापर केला आणि तो जो त्याचं अस्तित्व होतं ते आपण कोणीही नाकारू शकत नाही. जगाच्या एका टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत सहज असं आपण आज कॉन्व्हर्सेशन करू शकतो, बघू शकतो. ही क्रांती आहे. आता या सेलफोनचं आपण ठीक आहे, हे आपलं हातात असलेलं डिव्हाइस, उपयुक्तता वगैरे सगळं झालं. पण मला एक कायद्यामधली एक व्यक्ती म्हणून मी आज विचार करते की ह्या सेलफोनचा किंवा मोबाईल फोनचा हा मला कायद्यात काय उपयोग होतो. पूर्वी काय होतं, पूर्वी हा सेलफोन नव्हताच. म्हणजे काल हा सेलफोन नव्हता. सेलफोन कधी आला भारतामध्ये, तर मी हा कायद्याचं आणि सेलफोन ह्याचं जे काही नातं आहे ते मी भारतापुरतं अर्थात मर्यादित ठेवलेलं आहे, कारण नाही तर तो विषय खूप मोठा होतो. तर आपल्याकडे जो सेलफोन आला तो साधारणपणे 95-96ला तो म्हणजे इंट्रोड्यूस झाला आणि त्याच्यानंतर गेल्या जवळजवळ 15 वर्षामध्ये त्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आणि आता गेल्या 10 वर्षामध्ये, या 6-7-8 वर्षामध्ये आपण कल्पनाही करू शकत नाही इतकं सेलफोनचं प्रमाण, वापरण्याचं प्रमाण आणि त्याच्यामध्ये असणारे वेगवेगळे वापरण्याची पद्धती त्या वाढत चाललेल्या आहेत, वेगळ्या होत चालल्या आहेत. हा जो सेलफोन आहे हा कायद्यामध्ये म्हणजे पूर्वी नव्हता. त्यामुळे आम्हाला आज कायद्यातल्या व्यक्तींना किंवा पोलिसांना त्याचं वेगळ्या पद्धतीने आज तपास करत असू. म्हणजे दिवाणी कायद्यामध्ये दिवाणी स्वरूपाचं काम करताना सेलफोनचा उपयोग हा आज व्हॉट्सॲप आणि व्हॉट्सॲपनी पाठवलेली म्हणजे केलेली सर्व्हिस समजशी ही सुद्धा व्हॅलिड आहे असंही आज आपण म्हणतोय. म्हणजे ते माझंच जजमेंट आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये की तुम्हाला जर सर्व्हिस होत नाही, नोटीस बजावली जात नाही आहे दुसऱ्या पार्टीवर, म्हणून दिवाणी दावे चालत नाहीत किंवा समन्स होत नाही, हा नेहमीचा, कारण बेलीफ असतो, तर बेलिफाच्या थ्रूच खरं सर्व झालं पाहिजे किंवा शेरीफच्या ऑफिसतर्फे. परंतु जर का आज ती सिस्टीम, नवीन पद्धतीची ती सिस्टीम जर का आज आपण अडॉप्ट करत असू तर ती का घ्यायची नाही हा मुद्दा येतो. तर ती सर्व्हिस होते. पण सर्वात महत्त्वाचा जो भाग येतो तो म्हणजे पुराव्याच्या कायद्यामध्ये. पुराव्याच्या कायद्यामध्ये या सेलफोननी खूप मोठा फरक केलेला आहे. आधी ज्याला आपण ही नावं ऐकली असतील, मी शक्यतो ना कोर्टाची जी भाषा आहे ती आपल्याला समजेल अशी, सर्वसामान्य माणसाला समजेल अशी वापरण्याचा प्रयत्न करते. ज्याला डायरेक्ट इनडायरेक्ट एव्हिडन्स म्हणजे प्रत्यक्षदर्शी आणि अप्रत्यक्षदर्शी पुरावा. तर पुराव्याचं किंवा परिस्थितीजन्य पुरावा, सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स आपण ज्याला म्हणतो, हा जो पुरावा आहे या पुराव्याचं गोळा करणं, हा पुरावा मिळवणं, हे काम आज या सेलफोनद्वारा सुलभ झालेलं आहे. पोलिसांच्याकडे आज समजा एखादी खुनाची केस असली किंवा मारामाऱ्या असल्या किंवा काही, तर पोलीस पहिले काय म्हणतात की चला आपण सेलफोन बघूयात, त्या माणसाचा कुठे होता, काय होता. तर एखादा माणूस, एखादी व्यक्ती समजा तिचा खून झाला असेल किंवा ती आणखीन कुठेतरी असेल, साधं कशाला पण शोधकार्य असेल, म्हणजे आता तुर्कस्थानामध्ये भूकंप झाला तर कितीतरी ठिकाणी काय वापरलं गेलं तपास यंत्रणेने की सेलफोन करून पाहिले ती माणसं कुठे आहेत, काय आहेत, तो शोध घेता येतोय. म्हणजे ज्याला आपण लोकेशन शेअरिंग म्हणतो, ते लोकेशन शेअरिंग अँड आयडेंटिफाईंग द लोकेशन हा फार महत्त्वाचा मुद्दा तपास कामामध्ये असतो. इन्व्हेस्टिगेशनचा हा भाग आहे. तर हा तपास आज सेलफोनमुळे व्हिक्टीमच्या बाबतीमध्ये सुद्धा, की कोणी तिथे डेड बॉडी आहे किंवा काय आहे, किंवा आज एखाद्या मुलीला पळवून नेलं किंवा काही, तर ते कुठे आहे, व्यक्तीचं अपहरण झाले तर ते शोधता येतं. तसाच एक दुसरा मुद्दा सेलफोनच्या ह्याच्यामध्ये आणखीन असा येतो की पूर्वी असे स्निफर डॉग वगैरे होते आणि ज्याला एक आमचं तत्व होतं ते म्हणजे लास्ट सीन टुगेदर, की शेवटी कोणाबरोबर गेला बुवा ती व्यक्ती, तर ते लास्ट सीन टुगेदर हे जे आहे तत्व ते आता सेलफोनमध्येच येतं की सेलफोन बरोबर होता का. आणि त्या सेलफोनमुळे आज समजतं की तो माणूस
कुठे आहे, आणि तीच गोष्ट येते ट्रॅकिंग, म्हणजे ट्रॅकिंग केलं जातं. तिसरं येतं की त्याचं कॉन्व्हर्सेशन टॅपिंग केलं जातं. तर हे कॉन्व्हर्सेशन टॅपिंग करणं हे आता तुम्ही टेलिव्हिजनवरती वगैरे वेगवेगळ्या पद्धतीच्या केसेस ऐकता आणि ऐकिवात येतात, तुम्हाला वाचता की टॅपिंग करणं कॉन्व्हर्सेशन हा गुन्हा आहे का किंवा काय, ह्याची चर्चा येते. नागरिकांच्या प्रायव्हसीवरती त्याचा आज अतिक्रमण आहे का वगैरे. परंतु पोलिसांचं इंटरसेप्टिंग कॉन्व्हर्सेशन हे विशिष्ट प्रकारचं प्रोसिजर फॉलो करून पोलीस इंटरसेप्ट करू शकतात कॉन्व्हर्सेशन्स. म्हणजे एका केसमध्ये तर ती सारा सहाराची केस होती आणि त्या केसमध्ये तर असं होतं की म्हणजे 2-3 गँग्ज होत्या त्याच्यामध्ये क्रिमिनल. तर त्या ज्या गँग्ज आहेत त्या गँग्सचा सहभाग आहे का हे शोधण्यासाठी पोलिसांनी कॉन्व्हर्सेशन इंटरसेप्ट केलेली होती. ती प्रोसिजर फॉलो करावं लागतं पोलिसांनी, काही त्याचे रूल्स आहेत. माझ्याजवळ जवळजवळ 65 कॉन्व्हर्सेशन्स माझ्यासमोर पोलिसांनी सादर केलेली होती आणि ती कॉन्व्हर्सेशन ती त्यांनी अशी इंटरसेप्शन 2 फोन्समधलं कॉन्व्हर्सेशन ते माझ्यासमोर त्यांनी ट्रान्स्क्रिप्ट करून दिलेलं होतं. त्याच्यातूनही तुम्हाला कळतं की माणसं नक्की काय बोलतायत आणि काय त्यांच्याकडे चाललं आहे. एका केसचा मी जरूर उल्लेख करेन की जो पूर्वी नसायचा, हा फॅक्टर पूर्वी नव्हता, पण आज आपल्याला हा पुराव्यामध्ये हा फार मोठा क्रांतिकारक बदल झालेला आहे. एका अभिनेत्रीने आत्महत्या केलेली होती, म्हणजे तिने गळफास लावला होता आणि आत्महत्या केली होती अशी माझ्याकडे केस आलेली होती. आणि त्याच्यासाठी त्या मुलीचा जो प्रियकर होता त्याला अटक झाली होती आणि त्याचा जामिनाचा अर्ज माझ्यासमोर आलेला होता. तर त्या जामिनाच्या अर्जाची सुनावणी असताना त्याच्यात अर्थात कायदेशीर बाजू खूप आहेत की ती खरंच म्हणजे आत्महत्यामध्ये अबेटमेंट टू कमिट सुइसाईड असतं, तर तो खरंच आहे का, तो विषय खरोखरच मदत केलेली आहे का. म्हणजे एखाद्याने म्हटलं की ठीक आहे तू मर, म्हणजे बायकोनी नवऱ्याला म्हणणं, नवऱ्यानी बायकोला म्हणणं हा गुन्हा नाही, कारण ते भांडतात आणि ते एकमेकाला म्हणतात सुद्धा तू मर. पण तो मर म्हटलं म्हणजे हा काही गुन्हा नसतो किंवा ती काही अबेटमेंट की कोणी काही आत्महत्या केली तर. परंतु तिथे अबेटमेंट म्हणजे मदत करणं, असिस्ट करणं, त्याच्यासाठी जर तुम्ही केलं तर तो गुन्हा होतो. तर त्या मुलाला अटक झालेली होती, त्याचा जामिनाचा अर्ज होता. मला त्याच्यामधल्या लिगॅलिटीजमध्ये जायचं नाही आहे. मला तुम्हाला फक्त त्याच्यात सेलफोन आणि तपासकाम ह्याचं तुम्हाला एक उदाहरण द्यायचं आहे. तर त्याच्यात माझ्याकडे प्रॉसिक्युशननी, पोलिसांनी मला सांगितलं की तुम्हाला मॅडम आम्ही एक कॉन्व्हर्सेशन देतो आणि तो त्या मुलीचा तिने केलेला शेवटचा फोन होता आणि तो शेवटचा फोन तिने त्याच्या प्रियकराला केलेला होता. तर तो आपण ऐका आणि मग तुम्हाला त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की काय ह्याचं काय करायचं, ह्याला बेल द्यायचा का नाही, जामीन. आणि मी तुम्हाला सांगते, मी 1 महिन्यापूर्वी त्या मुलीने आत्महत्या केली होती त्यावेळेस तिने जो फोन केला होता, तिने काहीतरी 5ला आत्महत्या केली, तर तो तिने काही 4:45 किंवा 4:50 जो काही फोन केला होता, तो फोन, ते कॉन्व्हर्सेशन कुठे रेकॉर्ड नव्हतं झालेलं, पण तो फोन, त्याचं संबंध कॉन्व्हर्सेशन पोलिसांनी रिट्राईव्ह केलेलं होतं. आणि त्यांना मी विचारलं तुम्ही हे असं कसं रिट्राईव्ह केलं, ते म्हणाले क्लाउडमधून. त्यांनी क्लाउडमधून ते संबंध कॉन्व्हर्सेशन रिट्राईव्ह केलं. मला ते ऐकवलं, माझ्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहिला होता तेव्हा, की ज्या मृत व्यक्ती जी 1 महिन्यापूर्वी गेली तिचा शेवटचा फोन मी ऐकते. पण अशा प्रकारचं कॉन्व्हर्सेशन आज पोलीस गोळा करू शकतायत. म्हणजे हे आपल्या भारतीय तपास कामाचं इन्व्हेस्टिगेशनचा हा मुद्दा येतो. तर त्यांनी जर ठरवलं तर ते खूप काही करू शकतात. आणि हे असं कॉन्व्हर्सेशन रिट्राईव्ह करण्याची पूर्वी काही अशी पद्धत नव्हती. हे पहा, जसं विज्ञान जे असतं ना, ते विज्ञान खूप पुढे जातं, सायन्स खूप पुढे जातं. त्या सगळ्या सायन्समधल्या असल्या टेक्नॉलॉजीचा, ज्याला आम्ही फॉरेन्सिक एव्हिडन्स म्हणतो, कलेक्शन, त्याचा फायदा तुम्हाला आज तपासकामाच्या दृष्टीत तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये करता आला पाहिजे गुन्हे इन्व्हेस्टिगेशनसाठी. आणि हा होतो आहे. त्याला असं म्हणतात की मला एक संस्कृत वचन त्यावेळेस आठवलं, जे वेदांच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं की शब्दगुणम अवकाशम. म्हणजे त्याच्यात आपली कॉन्सेप्ट अशी पूर्वीच्या सगळ्या वेदांची आणि ह्याची की शब्द हे धारण करण्याची कपॅसिटी अवकाशात असते. मी अवकाश म्हणते, म्हणजे याला आपण स्पेस म्हणतो, पोकळी नाही, व्हॅक्यूम नाही. व्हॅक्यूम आणि स्पेस याच्यात फरक आहे.
म्हणून अवकाश जे आहे ते अवकाशामध्ये शब्द धारण करण्याची कपॅसिटी आहे. तर मी असा विचार करायला लागले की हे जे काही आधी लिहून ठेवलेलं आहे तर त्यांना ते कळलं होतं की काय. म्हणजे आजही असं एक म्हटलं जातं की वेद आहेत किंवा जे काही उच्चार केले ते जे सगळे ते आहेत त्या अवकाशामध्ये साठवले गेले आहेत, आपल्याला सापडत नाही आहेत. पण ते माझ्यासमोर हा पुरावा आला होता आणि तेव्हा मला असं वाटलं बापरे, हा केवढा मोठा सेलफोनवरती बोललेला माणूस आज ते पकडलं जात आहे. तर असेही आपल्याकडे आज म्हणजे सेलफोनचा हा खूप चांगला उपयोग आहे. ट्रॅकिंग केलं जातं, टॅपिंग होतं. हे झाले पॉझिटिव्ह. म्हणजे जसं कसं सिरियलमध्ये कसं एक अशी म्हणजे एक असं अतिशय व्हिलन पण असतात आणि खूप अतिशय चांगली पात्र असतात, ब्लॅक अँड व्हाईट अशीच आजकाल असतात. तर तसं सेलफोन पण असा आहे की तो जितका गुड आहे तो तितकाच बॅड पण आहे. आता तो बॅड का आहे, म्हणजे तो आज आपण जर असं पाहिलं तर मग हा फक्त असाच चांगला वापर होतो का सेलफोनचा, तर त्याचं उत्तर दुर्दैवाने नाही आहे. कारण सेलफोननी काय झालं तर सेलफोननी गुन्हा सोपा झाला, गुन्हा खूप सोपा करून टाकला सेलफोननी. त्यांनी काय झालं तर मी तुम्हाला काही उदाहरणं देईन, त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे सेलफोनचे वापर, त्याचे गैरवापर झालेले आहेत, अनेक प्रकारचे आहेत. पण मी काही ठळक उदाहरणं आपल्याला देते. ते म्हणजे त्याच्यात पहिली गोष्ट फसवणूक, आर्थिक फसवणूक. आर्थिक फसवणूक सेलफोनद्वारे प्रचंड प्रमाणात केली जाते. लोकांना कळत नाही की आपल्याला आलेला जो मेसेज आहे किंवा काय जे आहे ते व्हॉट्सअप आहे त्याच्यावरती आपण रिप्लाय द्यायचा किंवा नाही हे कळत नाही. यामध्ये मी सायबर क्राईमच्या मध्ये काही तिथल्या कमिशनरशी माझं बोलणं झालेलं होतं. तर त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यावेळेस त्यांचं वेगळं दुःख होतं. ते म्हणाले की म्हणजे मी जेव्हा आमच्या यांना ज्युडिशियल अकॅडमीमध्ये शिकवायला जात होते त्यांना कळलं, तेव्हा त्या म्हणाल्या की मॅडम तुम्ही तिथे का सांगत नाही तुम्ही जजेसना की तुम्ही अशा गुन्ह्यांना जामीन नका देऊ. म्हटलं असं कसं, म्हटलं जिथे जामीन आहे आणि तुमचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालं आणि तिथे जामीन मिळणार, किती दिवस तुम्ही आत ठेवणार आर्थिक फसवणुकीसाठी ह्या माणसांना. मग त्यांनी मला उलगडून सांगितलं की ते कसं आम्ही त्याच्यात आम्हाला काय अडचणी येतात आणि आम्ही का, कारण गुन्हेगार इतके हुशार आहेत, ते खूप प्रचंड अतिशय वेगात गुन्हे करतात आणि वेगात गुन्हा तो दडपला जातोय कारण त्यांची सेलफोनवरती मास्टरी आहे. त्यांनी मला सांगितलं की बिहारमध्ये ह्याच्यात जमताडा नावाचं गाव आहे, जमताडा, बिहार किंवा झारखंडमध्ये जमताडा. हां, तर ते जमताडा जे गाव आहे ना तिथे बँकेत म्हणजे तुम्हाला पाठवतात काहीतरी फोनवरती, व्हॉट्सअप करतात किंवा ईमेल करतात आणि ते तुम्हाला सांगतात की तुम्ही आता अमुक अमुक ठिकाणी, म्हणजे तुमची अतिशय तुमचा व्हॉट्सअपचा काही तो वापरला जातो फोटो, आणि ते सांगतात की मी आता अतिशय अडचणीत आहे आणि मला तुम्ही पैसे पाठवा तातडीने, 10,000 रुपये, 1,00,000 रुपये ह्याची अरेंजमेंट करा, कारण मी अशा ठिकाणी की मी आत्ता फोन पण वापरू शकत नाही, मला फोन पोचू शकत नाही, तातडीने माझ्या या अमुक अमुक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट करा, मी त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी फोन करीन किंवा 4 तासांनी, पण हे पैसे जमा होणं अत्यंत गरजेचं आहे. असे काही मेसेजेस आले आपल्याला की ती माणसं जी आहेत, आपण तसे पुष्कळ भाबडे असतो, लोक जनरल सर्वसामान्य माणसं, आपण विश्वास ठेवतो. आपल्याला वाटतं अरेच्छा, म्हणजे खातरजमा करणं काही करतात, पण मग माणसं पटापट त्या फोनवरतीनं पैसे ट्रान्सफर करतात आणि मग त्यांना कळतं की त्याच्यातून खूप पैसे काही सारे जातात. अशी सबंध टोळीच्या टोळी ती अख्खं गाव करतं. तिथे ट्रेनिंग दिलं जातं आणि तिथले जे सेलफोन मोबाईल फोन्स आहेत तिथे तुम्ही आज पोलीस पोहोचू शकत नाही अशी परिस्थिती आहे तिथे. आणि तिथे ते लोक तिथली मुलं पुरून ठेवतात जमिनीत मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणी, तिथे सापडतच नाहीत अशा ठिकाणी ते ठेवतात. आणि मला त्यांनी हेही सांगितलं की ज्याच्यावरती गुन्हे आहेत काय होतं 6 महिने वर्ष फार फार तर ते आत राहतात. एका वेळेस खूप सारे पैसे गोळा केलेले असतात. तर त्यांच्याकडे असं आहे की ज्याच्यावरती गुन्हे जास्त त्याला लग्नाला खूप मागणी असते, त्याला डिमांड असते की हा बेस्ट सर्वात चांगला वर आहे. तर असं ते गुन्हेगारीमध्ये कुठेतरी पोचलेलं गाव आहे. ते फक्त सेलफोनच्या आधारे ते कुठेही पोचतं, म्हणजे ते तिकडून पोचतं. काही मध्यंतरी नायजेरियामधूनही काही होत होते, तेही आपल्याकडे
मनी ट्रान्सफर पटकन अशी केले जातात, नेफ्टमुळे भराभरा आपण करतो. तर ही जी आर्थिक फसवणूक आहे, त्या आर्थिक फसवणुकीचे फार मोठ्या प्रमाणावरती गुन्हे आज सायबर क्राईम्सकडे आहेत. तर हा सेलफोनचा अतिशय वाईट असा एक मोठा हा फॅक्टर आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की इन्फॉर्मेशन, नॉलेज, IPR म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ज्याला आपण म्हणतो, की जी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी जी आहे की त्याच्याबद्दलही आपल्याकडे इन्फॉर्मेशनचा भाग असतो आणि त्याची थेफ्ट होऊ शकते. ती चोरी करतात इन्फॉर्मेशन, तर तीसुद्धा अशी पटकन वळवली जाते. तीही सेलफोनच्या साहाय्याने साध्य झालेलं आहे. आता लॅपटॉप वगैरे कसं आहे की ते घेऊन बसावं लागतं, पण आता स्मार्टफोनमुळे काय झालं आहे, तुम्हाला सगळं तुमचं नेट, तुमचं ईमेल सगळं तुम्ही ऑपरेट करू शकता, ही आज सोय झालेली आहे. त्यामुळे फटाफट सगळं काही जे आहे ते आज आपल्या हाताच्या तिसऱ्या पंजामध्ये साठवलेलं आहे आणि ते आपण करत राहतो. तर हा असा एक आर्थिक फसवणूक. नंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी जी आहे तर तिची चोरी इन्फॉर्मेशनची, हाही एक त्याच्यामध्ये सेलफोनचा दुरुपयोग केला जातो. तुम्हाला मी आता आणखीन ह्याच्यात थोडं इथेही महत्त्वाचं सांगते. एक अतिशय महत्त्वाचा आपल्याकडे थोडासा इथे समाजस्वास्थ्याचा विचार मी नंतर करते ह्याच्यानंतर, पण त्याच्याशी निगडीत आहे, तो म्हणजे आता पॉक्सोचा कायदा. पॉक्सो जो आहे, पॉक्सो म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल ॲब्यूज ऑफ द चिल्ड्रन. तर चिल्ड्रन ह्याच्यामध्ये मुलगा मुलगी दोघंही आलं. म्हणजे असं नाही की फक्त मुलींचं किंवा लहान मुलींचं शोषण होतं, लैंगिक शोषण होतं, तर तसं नाही आहे. तर आज मुलं पण त्याच्यामध्ये आहेत, मुलगा मुलगी कोणीही त्याला अपवाद नाहीत. तर अशा प्रकारच्या ह्या मुलामुलींचं जे शोषण आहे ते आज सेलफोनद्वारा खूप मोठ्या प्रमाणातच केलं जातं. तर मला यावेळेस असं आठवतं की मी पूर्वी एक जळगाव सेक्स स्कॅन्डलची जी मॅटर चालवलेलं होतं, म्हणजे ते त्यावेळेस 1994मध्ये मी 94ला त्यावेळेस मी त्या केसवरती स्पेशल जज म्हणून गेले होते. तर तिथे त्यामध्ये असं होतं की ती मुलं त्या कुठल्या तरी मुलीच्या असं मोटरसायकलवरती असं यायचं, ती मुलगी चाललेली असेल, शाळेतल्या मुली असायच्या त्या, तिच्या जवळ उभं राहायचं आणि एका मुलाने तिकडे पलीकडे उभं राहायचं आणि तिला विचारायचं की बुवा, म्हणजे इनॉक्युअस प्रश्न असायचे, हा पत्ता माहिती आहे का, किंवा इथे कोणी राहतात का, किंवा तुम्ही कोणाच्या अमक्या ठिकाणी राहता तर त्यांचं नाव हे आहे का वगैरे, असं काहीतरी केलं तर तो असं नेताना जरा जवळ त्या मुलीच्या शेजारी तोंड आणायचं, तर दुसरा माणूस फोटो काढायचा त्यावेळेस आणि तेव्हा क्लिक म्हणजे प्रकाश न देता तो फोटो काढला जायचा. मग तो तेव्हा म्हणजे आता तुम्ही 94ला 93ला ते उघडकीस आलं, त्याच्या आधीची गोष्ट म्हणजे त्याच्या आधी 4-5 वर्षापूर्वी 3-4 वर्षापूर्वी ह्या अशा घटना घडत होत्या. तो त्यावेळेस आपल्या समाजामध्ये एका मुलीचा एखाद्या अनोळखी मुलाबरोबरचा फोटो हे निषिद्ध मानलं जात असे, हे काही चांगलं मानायचे नाहीत. म्हणजे तेव्हा असं वाटायचं की अरेच्या, म्हणजे ह्या मुलीचं काहीतरी कॅरेक्टरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे का, असा एक क्वेश्चन मार्क तिच्यावरती उभा केला जायचा. असा त्यावेळेस तेव्हा ही अशी परिस्थिती होती. फार दूर नाही, 30 वर्षापूर्वीची गोष्ट आपण करतोय, पण तेव्हा ते होतं. त्या मुली छोट्या होत्या, मग तिला तो फोटो केव्हा तरी शाळेच्या बाहेर वगैरे दाखवला जायचा आणि सांगायचं, हे बघ हा फोटो आहे, बघ तुझा आता हा फोटो आम्ही लोकांना दाखवू आणि त्याच्या कॉपीज काढून आम्ही सगळ्या ठिकाणी वाटू आणि ह्या जर आम्ही आता वाटल्या शाळेमध्ये किंवा आणखीन कुठे किंवा लावून टाकू तर तुझी काय आबरू राहील ते बघ. मग ती म्हणायची नाही, मग तुला हवं असेल तर तू अमुक अमुक ठिकाणी या ठिकाणी तू भेटायला ये. ती मुलगी जायची, लहान असायच्या तर मुली ती जायची आणि तिथे गेल्यावरती मग तिच्याबरोबर अतिशय अनैतिक असं वर्तन केलं जायचं, त्याचं शूट व्हायचं आणि ते सगळं प्रिझर्व केलं जायचं. मग तिला सांगितलं जायचं की तू जाते, मग आता तू तुझी दुसरी मैत्रीण आण. मग ती मैत्रीण आणायची कारण ती मजबूर असायची. असं सगळं ते सेक्स स्कॅन्डल होतं, ते खूप वाईट होतं, वेगळ्या प्रकारचं. मी थोडक्यातच आपल्याला सांगते. तर हा काय होता, हा काल होता गुन्हे घडण्याचा. आता आज काय झालं आहे, आज त्या फोनवरती त्या मुलींना किंवा कोणालाही, मुलं पण असतात काही, अतिशय वेगळ्या प्रकारचे मेसेजेस येतात आणि ती मुलं आणि मुली ते चॅट करतात
आणि त्या चॅटमध्ये गुंतली जातात. आता म्हणजे चॅट, व्हायरल, इंस्टाग्राम हे सगळे विषय शब्द कसे आपल्या आजूबाजूला असे नुसते पडलेले असतात. तर ते चॅट केलं जातं आणि त्या चॅटमध्ये त्यांना जे काही मेसेजेस येतात त्यांची मैत्री जमते. मग त्याच्यात त्यांचं काहीतरी सो कॉल्ड प्रेम होतं. त्यांना असं वाटायला लागतं की दुसरी जी व्यक्ती ती आपल्यावरती इतकी प्रेम करते, आपल्या आयुष्यात केवळ तीच आहे. त्याच्यात कमांड दिल्या जातात, ऑर्डर्स होतात की ठीक आहे मग आज मला तू तुझा हे काढून कुर्ता काढून मला तुझा फोटो दाखव, नंतर गाऊन काढून दाखवशील का. मुली करतात. आणि हे जे मी काही सांगते हे खरं आहे. आणि त्या अशा प्रकारचं करून त्यांचे फोटो काढले जातात. ते फोटो असतात ते पाठवले जातात. प्रॉमिस केलं असतं की हे मी डिलीट करेन. ते डिलीट केलंच जातं असं नाही, ते डिलीटही केलं जात नाही. आणि मग काय होतं की ते जे फोटो आहेत ते फोटो असे चुकीचे किंवा कधी कधी मॉर्फिंग केलं जातं. मॉर्फिंग म्हणजे वेगळ्या पद्धतीचे ते तयार करणं फोटोग्राफ्स हे केलं जातं. आणि ते फोटो आता काही कुठे वाटण्याची काही गरज नाही आहे ना. आता काही फिजिकली कोणाला फोटो देण्याची किंवा कुठेतरी भिंतीवरती चिकटवण्याची गरजच नाही आहे. आता तुम्ही बटन दाबा, क्लिक करा, व्हायरल. आणि तो ते तसे फोटोग्राफ्स व्हायरल होतात. आणि त्या मुलींची जी किंवा काही जे सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन होतं ते खूप आहे. हे छोट्या मुलांच्या बाबतीमध्ये खूप होते, मुलं मुली दोघंही. तर हा एक गुन्हा करण्याचा हा एक विचित्र पद्धतीचा मार्ग आज मी गुन्हेगारी जगत म्हणत नाही त्याला, आपल्यातल्याच कुठली तरी एखादी काळी प्रवृत्ती असलेल्या मुलामुलींमध्ये आहे. आणि हे केलं जातं सर्रास, त्याची आपल्याला नोंद घ्यावी लागते. म्हणजे हा पोक्सोच्या खालचे जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणावरचं ते त्याचं आज आपल्याला दिसतं. नंतर आता हा जो आहे हा संबंध सेलफोन, तर ह्याचा हा कायद्यामध्ये मी थोडक्यात हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आस्पेक्ट काही गोष्टींचा सांगितला. ज्याला आपण असं म्हणतो म्हणजे मी हा सेलफोन हा काय आहे आपला झालेला आयुष्यातला अविभाज्य घटक. म्हणजे त्याला आपण एक नोमोफोबिया असं एक त्याला नाव आहे, नोमोफोबिया. तर नोमोफोबिया म्हणजे काय, तर नोमोफोबिया म्हणजे फिअर ऑफ बीइंग अवे फ्रॉम द मोबाईल, सेलफोन. ही भीती की आता मी जर का सेलफोनच्या पासून दूर राहिलो तर माझं काय होईल, म्हणजे मला तो पाहिजे आणि त्याच्याशिवाय मी दूरच नाही राहू शकत. ही जी भीती आहे त्याला नोमोफोबिया म्हणायचं. आणि तो फोबिया त्याचे आज आपण खूप जण आज शिकार झालेलो आहोत. तर आपण जेव्हा आता मला सेलफोन बरोबर मी कायद्याचा जेव्हा विचार करते तेव्हा मला नेसेसरीली समाज स्वास्थ्याचा विचार करणं मला भाग वाटतं. आता मी समाज स्वास्थ्याचा विचार करणं का गरजेचं हे सांगते, कारण कायदा आणि समाज हे दोघं जण एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. म्हणजे आपल्याला समाज आणि कायदा एकमेकांपासून सेपरेट करता येत नाही. म्हणजे त्याच्यात कायद्यासाठी समाज का समाजासाठी कायदा वगैरे, म्हणजे जसं आधी कोंबडी का आधी अंड का आधी कोंबडी अंड असं असलं तरी शेवटी आधी समाज होता, आधी समाज आणि मग त्याच्यातून कायदा आला. तर समाज आहे ह्याचं रेग्युलेशन, म्हणजे ह्याच्यातल्या सगळ्या गोष्टी रेग्युलराईज करणं, रूल ऑफ लॉ ज्याला म्हणतो, त्याच्यासाठी तो कायदा आहे. समाज स्वास्थ्य म्हटलं की त्याच्यामध्ये आपलं कुटुंब आलं, कुटुंब आलं की त्याच्यामध्ये व्यक्ती आली. म्हणजे त्याचा पहिला जो सगळ्या समाज स्वास्थ्याचा जो काही सेंटर आहे ती आपली व्यक्ती आहे. व्यक्ती, कुटुंब संस्था आणि समाज ते एकात एक असे गुंतलेले आहेत. म्हणजे व्यक्ती जर का सुखी असेल, समाज आहे सुखी, आणि समाज असेल म्हणजे कुटुंब आहे आणि कुटुंब सुखी असेल तर समाज असेल. तर सुखी याचा अर्थ फार वेगवेगळ्या पद्धतीत घेतला जातो. म्हणजे ज्याला स्वास्थ्य म्हणतात ते जास्त महत्त्वाचं आहे. की समाज सुख मी म्हणत नाही, समाज स्वास्थ्य म्हणते आहे. यू आर ॲट पीस. मी असंच बघता सहज मी बघायला गेले की बुवा नक्की सर्वात हॅपीएस्ट कंट्री कुठली आहे. हॅपीएस्ट म्हटलं तर त्याच्यात हॅपीएस्ट कंट्री म्हणून 22 साली फिनलंडची गणना केलेली आहे. फिनलंड की सर्वात हॅपीएस्ट कंट्री आहे. मग म्हटलं भारताचं काय, आपली काय परिस्थिती आहे, तर त्याच्यात आलं की 134 का 135वा नंबर भारताचा आहे. पण हे वाचल्यावरती मला असं वाटलं नाही आपण काही एवढे खाली नाही आहोत, कारण आपल्याकडचे आपण खूप
खूप जण आपण तसे खूप सुखी आहोत. कारण काय आहे की हा जे स्वास्थ्याचे किंवा हॅपीनेसचे त्यांचे जे काही यार्डस्टिक्स आहेत आज जगातल्या ते वेगवेगळे आहेत. म्हणजे क्वालिटी ऑफ वॉटर, क्वालिटी ऑफ फूड, देन अवेलेबिलिटी ऑफ द एम्प्लॉयमेंट वगैरे ह्याच्यावरती आज हॅपी कंट्रीजचे त्यांचे आज यार्डस्टिक्स आहेत. पण आपल्याकडे आपल्या भारतामध्ये कसं आहे की आपल्या यार्डस्टिक्स ह्या वेगळ्या आहेत. आपल्याला आपला हॅपीनेस वेगळा आहे. आत्ताच आम्ही सगळेजण आतमध्ये जेव्हा कार्यकारी मंडळ वगैरे गप्पा मारत होतो, भेटलो, तेव्हा असा विषय निघाला. तो जरा वेगळा होता, पण मी त्यावेळेस त्यांना म्हटलं की अहो आपल्याकडे मॉरॅलिटी नावाचा जो आहे भाग आपल्या समाजाचा किंवा भारतीय संस्कृतीचा, हा खरं तर खूप मोठा होता, फार मोठा. म्हणजे आपण जो भारतीय समाज आहे त्याची ओळख आणि विशेषता आपण लीड करू शकतो असं काय आहे आपल्याकडे, तर आपली फिलॉसॉफी आहे. भारतीय तत्त्वज्ञान हे आज खूप जगाने मान्य केलेलं तत्त्वज्ञान आहे. असं आपल्याकडे अतिशय शक्तिमान असं आज आपल्याला आपल्या एक्झिस्टन्सचं कारण शोधणं, आपण का आहोत, कशासाठी आहोत, कोहम, ह्याची सगळी उत्तरं आपल्याला मिळण्याचा आपला एक जो प्रवास असतो तो स्पिरिच्युअल आहे. तर आपल्या स्वास्थ्याच्या कल्पनाही वेगळ्या आहेत. मी घटस्फोटाच्याकडे येणार आहे आणि तो थोड्या वेळानंतर मी तो विषय घेते. कारण समाज स्वास्थ्याचा विचार करताना मला कायदा, सेलफोन आणि कुटुंब संस्था म्हणजे वैवाहिक जीवन ह्याचाही मला विचार करावा लागेल, तिथे येते. परंतु आता आपण जेव्हा समाज स्वास्थ्य म्हणतो आणि सेलफोनचा आपल्याला मनात विचार येतो, तेव्हा आपल्या डोक्यात पहिल्यांदा येतो अरे बापरे. ते हे अरे बापरे काय येतं की हो आजकाल काय झालंय असं आपण म्हणतो. पण हे का म्हणतो तर ह्याचा आपण एक थोडक्यात त्याच्यात काय त्याचे मायनस आहेत ते आपण बघूयात. म्हणजे सेलफोन हे वरदान आहे, हे अंडरलाईन करते की गरज आहे. म्हणजे पण नेसेसरी इव्हिल म्हणा ते वाटल्यास, तर त्याची काय आपण कुठे अडकलो ते पहा. पहिली गोष्ट, आपण जे कंपल्सिव्ह कम्युनिकेशन म्हणतो की आपण भरपूर वेळ तो फोन वापरत राहतो, सेलफोन म्हणजे कंपल्सिव्ह कम्युनिकेशन आहे. नाही वापरलं तर आपल्याला वाटतं काहीतरी चुकलंय, परत आपण घेऊ, परत कुठेतरी कोणाला तरी ते कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट काय होत आहे की आपला संवाद संपला आहे, एकमेकांच्या बरोबरचा संवाद. कसं होतं की ग्लोबली कनेक्शन खूप आहे सेलफोनला, वी गेट ग्लोबली कनेक्टेड. म्हणजे मी नेहमी म्हणते की आज माझ्या मुलीला आज जवळजवळ कमीत कमी माझं म्हणणं की 2500 त्या कुठे काय गुगल किंवा काय इंस्टाग्रामवरती मित्रमैत्रिणी असतील, 2500. पण जवळचे त्या तिथे आमच्या गल्लीत किंवा तिथे कोणी नाही, मित्रमैत्रिणीच नाही. किंवा आपल्या पलीकडच्या शेजारच्या घरामध्ये कुटुंबामध्ये किती माणसं आहेत किंवा काय, किंवा खालच्या मजल्यावरती आम्हाला माहिती नसतं. कारण आम्ही डिस्कनेक्ट झालेलो आहोत, ते माहिती नसतं. पण आपल्याला जगात काय चाललेलं आहे ते हवं असतं माहिती, पण आपल्या शेजारचं किंवा एक संवाद तो संपलेला आहे. पहिली गोष्ट ना, माणसाचा स्वतःशी संवाद असावा लागतो, आपुलाची संवाद व आपुलेशी. तर तो जेव्हा आपला स्वतःशी संवाद असतो, कारण आपणच आपला सर्वात उत्तम मित्र असतो, आपण आपला मित्र असतो. पण आपल्याशी संवाद तुटला की आपला काय होतो, मग आपण इतरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, तोही संवाद असतो. पण आता कुटुंबातल्या व्यक्तींशी आपला संवाद खरोखर होतोय का, हा तिथे विचार करण्याची ती गोष्ट आहे. आपल्या मैत्रिणींना आपण किती वेळा भेटतो, त्यांचा सहवास असतो, तर तो संवाद आता आपल्याला कमी व्हायला लागलेला आहे. म्हणजे तुम्ही आजकाल गेलात, हॉटेलमध्ये गेलात, नवरा बायको मुलगा मुलगी कोण आहेत ते बसलेत, प्रत्येकजण सेलफोनवरती असतं. मला तर मध्ये असं वेळ लागलं होतं की आता आपण रस्त्याने जातोय तर किती माणसं सेलफोनवरती बोलत आहेत ते बघायचं. तर खूप माणसं असतात बोलत, आपणही त्याच्यात असतो. तर हा संवाद हरवणं हा त्याच्यामध्ये कुटुंब स्वास्थ्याचा सेलफोननी केलेला त्याच्यावरचा ॲडव्हर्स परिणाम आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला सतत काय हवं आहे, फक्त माहिती हवी आहे. आता राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट झालेला आहे, आपल्याला माहिती मिळणं, आपल्या माहितीचा अधिकाराचा कायदा आहे. आपण म्हणतो मला अधिकार आहे, तो भाग वेगळा, तो सरकारी कचेऱ्यांच्यामध्ये वगैरे इन्फॉर्मेशन, मी आधीच म्हटलं की लोकशाहीमध्ये आपल्याला इन्फॉर्मेशन मिळण्याचा अधिकार आहे. सेलफोन हा ओपिनियन मेकर आहे, परंतु माहिती मिळवणं
फक्त माहिती मिळवणं ह्यानी काय होतं की आपली ज्ञानार्जनाची जे आहे तो वेळ तो खुंटतो, तो कमी होतो. त्यामुळे आपण फक्त माहितीच्या मागे जातोय. दुसरी गोष्ट काय असते? करमणूक. आपल्याला करमणूक हवी आहे. किती करमणूक? म्हणजे पूर्वी आपल्याकडे आपण काल म्हणजे एक साधारणपणे मी असं म्हणते की 2010च्या आधी काय करमणूक होती? तर टेलिव्हिजन असायचा, सिनेमा असायचा कुठेतरी. पण आता आपल्याला त्याची गरज फारशी लागत नाही. एक सेलफोन असला की वी आर फाईन विथ दॅट. तर हा सेलफोन आपल्या जवळ जे असणं आहे ना ते आपल्याला खूप महत्त्वाचं वाटतं. दुसरी गोष्ट काय होते? गॉसिप. आपण गॉसिप करतो. सेलफोनवरती गॉसिप करायला लागलो. त्याच्यात म्हणजे आपल्याला काही माहिती नसतं ते खरं आहे का खोटं आहे. शेक्सपियरचं नाटक आहे की हेनरी फोर्थ, ती सिरीज आहे हेनरीची. त्याचं हेनरी फोर्थ जे नाटक आहे तर त्याच्यामध्ये शेक्सपियरने एक फार सुंदर म्हणजे तो जो काही कल्पना विलास अर्थात शेक्सपियरच त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक रूमर नावाचं कॅरेक्टर आहे. रूमर एंटर्स. तर रूमर एंट्री घेतं. रूमर नावाचं जे कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये वापरलेलं ते रूमर. तर त्याचं काय वर्णन केलं की त्याला खूप अनेक त्याला डोकी आहेत आणि अनेक जिभा आहेत. आणि त्या अनेक जिभांनी ते पात्र ते रूमर बोलत असतं. तर त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की हिअरिंग फॉल्स गुड न्यूज इज वर्स दॅन हिअरिंग द बॅड ट्रूथ. म्हणजे वाईट सत्यापेक्षा तुम्ही खोटी म्हणजे चांगली असली पण ती खोटी बातमी ऐकणं हे केव्हाही वाईट असतं. तर अशा प्रकारचं एक प्रकारचं रूमर्स आपल्याकडे सतत त्या सेलफोनवरती स्प्रेड होतात. आणि त्यामुळे आपल्याला अशी त्याची भीती वाटते की त्या रूमर्स म्हणजे हे चांगलं का नाही ह्याच्यावरती आपण अननेसेसरी ओपिनियन मेकिंग सुरू होतं आपलं. आणि ते बरं वाईट ह्याच्यामध्ये खरं काय हे आपल्याला माहिती नसतं. हा त्याच्यामध्ये रूमरचा हा भाग येतो. गावगप्पा म्हणतात किंवा गॉसिप म्हणतात. त्याच्यामध्ये आपला किती वेळ जातो तो आपल्याला सांगता येत नाही. ह्याच्यात 2 गोष्टी होत आहेत आणखीन. ते म्हणजे छोट्या मुलांना असणारं ॲडिक्शन. माझ्याकडे खूप वेळा नवीन आया येतात. नवीन म्हणजे ज्याला यंग मदर्स ज्याला मी म्हणते की ज्या 35-40च्या वगैरे अशा आहेत. तर त्या मला म्हणत होत्या की मॅडम ह्याच्यात काय करता येईल की आम्हाला आमची जी छोटी मुलं आहेत किंवा आता आपली नातवंड असेल किंवा काय तर ती सेलफोन घेऊन बसतात. आणि एकाने तर मला असं सांगितलं म्हणजे मध्ये मला मी ह्यांच्याशी मुक्ता अवचटांशी मी बोलले. त्यांचं डी ॲडिक्शन सेंटर आहे. डॉक्टर अवचट चालवायचे म्हणजे त्यांनी सुरू केलेलं खूप मोठं काम आहे त्यांचं. तर तिथे कसं की अल्कोहोल वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचं डी ॲडिक्शन त्याच्यासाठी ते सेंटर असेल. पण आता तिथे त्यांनी एक विभाग उघडलेला आहे. आणि तो विभाग काय आहे की तुम्ही सेलफोनपासून तुमचं डी ॲडिक्शन सेलफोनपासून तुम्ही आज त्या डिव्हाइसपासून तुमचं डी ॲडिक्शन होण्यासाठी आज आपल्याकडे आज त्याचा त्यांनी विभाग उघडलेला आहे. म्हणजे असं त्याच्यात काय होतं त्या ॲडिक्शनमुळे कुठलंही ॲडिक्शन वाईट तर त्या ॲडिक्शनमुळे गुन्ह्यांचं प्रमाण वाढतं. म्हणजे मला एक आई सांगत होती की अहो माझ्या मुलाला तो इतका गेम्स खेळतो. तर ॲडिक्शन कसलं आहे? गेम्स, व्हिडिओ गेम्स, प्रचंड प्रमाणात व्हिडिओ गेम्स खेळणं. हे खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ गेम्स होतात त्यांना कारण हे मार्केट आहे, तिथे पैसा आहे, तो बिझनेस आहे. पण तो बिझनेस आणि पैसा जो आहे त्याचं प्रचंड प्रमाणात होतं. पण त्याच्यात बळी कोण जात आहे? तर कुटुंबातली नवीन छोटी मुलं पिढी. त्या ॲडिक्शनमुळे मी त्यांना म्हटलं अहो तुम्ही देऊ नका ना त्याला फोन. मला त्यांनी सांगितलं की नाही मॅडम त्याला जर आम्ही फोन दिला नाही ना तर तो व्हायलंट होतो. मी म्हटलं त्याला जेवायला देऊ नका. तर त्यांनी सांगितलं झाला करून हा प्रयोग. तर तो काय तो म्हणाला अहो आम्ही त्याला 2 दिवस जेवायला दिले आणि त्याला शुद्धही नव्हती. ते जेवणही मागितलं नाही, काहीच नाही. तर म्हणे आई म्हणून मला वाटणार ना किती ते मूल आतमध्ये आहे त्याला जेवण नाही खाण नाही तर त्यांनी निदान जेवलं पाहिजे. हे ॲडिक्शन जे आहे व्हिडिओ गेम्सचं किंवा काय हे प्रचंड प्रमाणात आहे. मुलांना जर दिलं नाही तर जसं एखादं ड्रग नाही मिळालं तशी
मुलं ज्याला अस्वस्थ होतात किंवा एखादा माणूस अस्वस्थ होईल, तसं हे ॲडिक्शन आता आपल्याकडे पर्क्युलेट होत आहे आणि त्याचा परिणाम व्हायलंट होण्याकडे आहे. आणि तुम्हाला जर ॲडिक्शन असेल तर तुम्ही काय होतं, यू आर व्हल्नरेबल. म्हणजे ही मुलं व्हल्नरेबल असतात. मग ती कुठल्या तरी वेगळ्या गोष्टींना व्हल्नरेबल होतात. त्या गेम्समधून त्यांना काय सांगितलं जातं आपल्याला माहिती नाही, आपल्याला कळत नाही. त्याच्यात काय पैशांचा देवघेणे होतात तेही आपल्याला कळत नाही, कारण आपण आजही ह्याच्यामध्ये खूप वेळा अनभिज्ञ आहोत. मला काही गोष्टी अशा त्याच्यात समजल्या, लक्षात आल्या सायबर क्राईमच्या ह्याच्यामध्ये अभ्यास करताना, की तिथे चॅटरूम म्हणून अशी पण केली जाते. आता ते काय व्हायचं, पूर्वी लॅपटॉप असायचं पण चॅटरूम केली जातं स्मार्टफोनवरती. त्या चॅटरूममध्ये यंग मुलं मुली भाग घेत होते, म्हणजे तरुण होती मुलं मुली, इवन काही काही म्हणजे मध्यमवर्गीय मध्यमवयीन अशी पण स्त्री पुरुष होते. आणि मी तुम्हाला सांगू का, मला त्यांनी सांगितलं की मॅडम हे जे आहे ना, हे आम्ही तुम्हाला सांगतो की हे इथे जा, हे लिंक हे तुम्ही ऐका आणि तुम्ही एकट्याने ऐका. आणि ते त्यांनी सांगितलं ते खरं होतं, कारण मी जेव्हा ते एकट्याने ऐकलं तेव्हा मलाच खरं माझी लाज वाटत होती की मी काय ऐकते. ते खूप भयानक, अतिशय घाणेरडं असं कॉन्व्हर्सेशन होतं. आणि मग मला लक्षात आलं की सेलफोनमुळे आपल्या समाज स्वास्थ्याचा काय मोठा प्रश्न झालेला आहे, तो हा आहे की व्हल्गॅरिटी. आपण व्हल्गर होत चाललेलो आहोत. मी अतिशय जबाबदारीने हे विधान करते की आज ज्याला म्हणजे सांगू का, पूर्वी डिफेमेशनचं म्हणजे आज आहे, पूर्वी म्हणजे डिफेमेशनचा कायदा आहे की एखाद्याची बदनामी करणं किंवा ऑब्सीन लिटरेचर आपण ज्याला म्हणतो, म्हणजे अश्लील किंवा विभत्स, घाणेरडं, डिटेस्टफुल अशा प्रकारचं जे वाङ्मय किंवा अशा प्रकारची दृश्य ही आपल्याकडे गुन्हा समजला जातो. ही म्हणजे तो इंडियन पिनल कोडखाली गुन्हा आहे आणि कोडाची बदनामी तुम्ही करू शकत नाही. म्हणजे लोअरिंग डाऊन द इमेज ऑफ अ पर्सन रेप्युटेशन, त्याची लोअर डाऊन समाजात करणं हे योग्य नाही. परंतु हा जो व्हल्गॅरिटीचा जो एक पातळी जी आहे ना, ती सुसंस्कृतपणाची किंवा सभ्यपणाची पातळी आज या सेलफोनमुळे सोडली गेलेली आहे. पूर्वी काय असे, सिनेमे असत अडल्ट किंवा नाटकं असत ॲडल्ट, मासिकं असं येलो मॅगझिन्स असत, ती प्रौढांसाठी असे. आता प्रौढांसाठी काही उरलंच नाही आहे. म्हणजे जे काही आहे अडल्ट किंवा काय असेल, त्या ज्या आहेत त्या साईट्स मुलं सहज हॅकिंग बिकिंग करून ती मिळवत आहेत. आणि अतिशय पॉर्न असं लिटरेचर, पॉर्न असे सगळे व्हिडिओज असते बघितले जातात. म्हणजे हे खूप काळजीचं कारण आहे. म्हणजे हा मानसशास्त्राचा जसा अभ्यास आहे आणि कायदा आणि मानसशास्त्र हे एकमेकांमध्ये गुंतलेलं आहे, ते काही दूर नाही आहे. शेवटी प्रत्येक कायदेतज्ञाला किंवा कायद्यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक जजला, वकिलाला शेवटी मानसशास्त्राचा अभ्यास करावाच लागतो की त्याच्यासमोर येणाऱ्या गुन्हेगाराचं किंवा त्याच्यासमोर येणाऱ्या कुठल्याही केसमध्ये मानसशास्त्र काय असतं कोणाचं व्यक्तीचं, त्याचा विचार करावाच लागतो. त्यामुळे हे जे काही अतिशय वल्गर जे आहे, आता ते ए जी आहे ना किंवा ए असणं, ते तुम्ही सेलफोनमधून आज मुलांना अवेलेबल झालेलं आहे. म्हणजे कितीतरी आया असं सांगतात की अहो ते कसं काय त्यांना ते दूर ठेवायचं या सगळ्या ह्याच्यातून. हा मोठा आमच्यासमोर आज प्रश्न आहे. दुसरं असं होतं की यामध्ये सेलफोन म्हणजे मला असं आठवतं आहे की तिकडे युरोपमध्ये लेडी चॅटरलीज लवर म्हणून अश्लीलतेचा खटला झाला होता. किंवा आपल्याकडे फार पूर्वी म्हणजे आचार्य अत्रेंच्या वेळेस वगैरे त्यावेळेस म्हणजे काकोडकरांचा चंद्रकांता श्यामा कादंबरीचा खटला होता. म्हणजे आपल्याला जर काही आठवत असेल जुनं तर तो गाजलेला खटला की किती अश्लीलता म्हणजे काय असते. पण आज जर तुम्ही ती कादंबरी वाचाल आणि आता काय जे बघाल तर त्याच्यामध्ये इतकं आता आपण कुठे क्रॉस केलेलं आहे. म्हणजे तर ही मोठी काळजीची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की ऑब्सिनिटी किंवा वल्गरता किंवा हे जे आहे हा जेव्हा ऑब्सिन असं घाणेरडं लिटरेचर वापरणं, ठेवणं, सर्क्युलेट करणं हा जो गुन्हा होऊ शकतो. तर
म्हणजे आपण का त्याला गुन्हा म्हटलेलं आहे? कारण एक समाजाची एक पातळी आहे, सभ्यतेची एक सुसंस्कृतपणा आहे, ती ओलांडता कामा नये हे असं आज कायदेतज्ञांचं म्हणणं होतं, आग्रह होता आणि तो समाज स्वास्थ्यासाठी होता. पण तो आता आपण तो बदललेला आहे, पुढे गेलेलो आहोत. आता दुसरं आणखीन एक काळजीचं कारण असं झालेलं आहे की सारखं काहीतरी वेगळं कोणीतरी टाकतच असतं स्वतःबद्दल किंवा काय. म्हणजे काही छोटं झालं की ते टाकलं जातं. ते वल्गर असतं असंही नाही, ते असंच टाकलं जातं. म्हणजे मी आज ही साडी नेसले, करा. मी आज अमकं केलं, करा. मी आज काय केलं, कुठली तरी एक ख्रिसमसची टोपी घातली, सर्क्युलेट करा. असं काही होतं. तर काय म्हणजे त्याचं शोधण्याचं म्हणजे एक असं संस्कृत म्हणजे हे काय आहे की पब्लिक फिगर असणं, माझ्याकडे लोकांनी बघावं, मला काहीतरी महत्त्व द्यावं, ह्याचा जो एक माणसाच्या मनामध्ये प्रत्येक माणसाच्या मनात असतं, त्याच्यात चूक काही नाही. एक इगो असतो किंवा काय असतं ते आवश्यक आहे, त्याच्याबद्दल काहीच असं हे नाही. पण मी कोणीतरी असावं किंवा मला कोणीतरी बघावं, त्याचं प्रमाण कुठपर्यंत आपण गेलेलो आहोत त्याचा विचार, एक तारतम्य जे आहे ना ते आपलं सेलफोनमुळे निघून चाललेलं आहे. म्हणजे मला एक संस्कृत वचन आठवतं की ते असं आहे की घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्यात रासवरोहणम येन केन प्रकरणेन प्रसिद्धी पुरुषा भवेत. म्हणजे काय की भांडी फोडा, कपडे फाडा, वाटल्यास गाढवावरती बसा, चालेल, पण काहीही करून शेवटी तुम्ही येन केन प्रकरणेन प्रसिद्धा पुरुषा भवेत. म्हणजे तुम्ही एकदाचे कधी प्रसिद्ध व्हा. तर हे जे वचन आहे हे त्या सेलफोनवरती ते सगळे जे आपण काही बघतो तेव्हा आपल्याला कळत नाही की हे काय आहे. म्हणजे एखाद्या काही व्यक्ती तर असे काहीतरी वेगवेगळे कपडे काढून आणि वेगवेगळं करून, आज काय लेदरचे घातले, उद्या काय टायरमध्ये बसलो, काय वाटेल ते करून असं येणं प्रकरणेनं प्रसिद्धी पुरुषो भवेत करत असतात. त्याच्या उलट म्हणजे मला काय म्हणायचं की आपली संस्कृती काय आहे, आपण अडकले जातो की भारतीय संस्कृती, भारतीय जे आहे विचार की रॅशनलिझम महत्त्वाचं असतं, रॅडिकल असणं महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण उत्तम सिव्हिलायझेशन आणि उत्तम संस्कृतीचा विचार करतो त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये आता त्याच्याबरोबर उलटं वचन आपल्याकडे समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे. ते काय म्हणतात, अभ्यासे प्रगटावे नाहीतर झाकोनी राहावे, प्रगटोनी नासावे हे बरे नव्हे. म्हणजे तुम्हाला जर का अभ्यास करून तुम्ही बोला, तुम्हाला काय लोकांच्या समोर यायचं त्याचा अभ्यास करा, आणि अभ्यास केला नसेल गप्प राहा, व्यक्त होऊ नका, आणि परत व्यक्त होऊन काहीतरी चुकीचं हास्यास्पद बोलणं हे बरे नव्हे. तर आता ह्या दोन्ही वचनं मी आपल्यासमोर ठेवली ती ह्याच्यासाठी की हा जो पब्लिसिटीचा मला पहा, माझं काहीतरी मी बघणार आणि अशा कुठल्या तरी गोष्टींनी पटकन त्याची काहीतरी, हा एक मला वाटतं की काय म्हणजे मला असं वाटतं हा मानसिक रोग आहे का किती व्यक्तीची काही जण मला म्हणतात की तुम्ही असं कसं म्हणता, प्रत्येक माणसाला व्यक्त व्हायला नको का, त्याचा राईट आहे, त्याला व्यक्त व्हायला आवडतं. व्यक्त होणं फार गरजेचं आहे, विशेषतः लोकशाहीमध्ये तर गरजेचंच आहे. तुमच्या मोकळेपणाने म्हणजे मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा गरजेचं आहे व्यक्त होणं. पण कसं आणि किती ह्याचं भान आणि तारतम्य ठेवणं आज हे गरजेचं झालेलं आहे, आणि ती जाणीव आपल्याला आज सेलफोनच्या संदर्भात ही करावीशी वाटते. बरं, आता माझ्याकडे जेव्हा ह्या सगळ्या कोणी तरुण आया किंवा वडील लोक येतात आणि सांगतात की असं असं झालेलं आहे, आणि ते मला विचारतात की ह्याचा काय करता येईल, म्हणजे कायदा काय करेल, कायद्याने काय करता येईल. तर त्यांना मी काही सांगते की आता हो 67B हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट खाली एक नवीन सेक्शन आज आपल्या लेजिस्लेचरनी म्हणजे त्यांनी आज हे ॲड केलेलं आहे, अमेंड केलं. आणि 67B नुसार की जी माणसं म्हणजे जसं ऑब्सिन लिटरेचर वगैरे आहे की पब्लिश करेल किंवा कोणीतरी असं सेक्शुअली घाणेरडं ते करेल, तर त्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी खाली म्हणजे मोबाईलवरती वगैरे, म्हणजे प्रिंट मीडियाच पाहिजे असं नाही,
तर आणि माणसं त्याच्यातूनही पळवाटा काढायच्या की प्रिंट मीडियामध्ये असेल ही ऑप्शन, पण आम्ही आता हे स्क्रीनवरती म्हणजे व्हर्च्युअल करतो सगळं. तर त्याच्यात काय आहे, तर त्याला हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट खाली 67B हा त्याच्यासाठी कायदा हा सेक्शन केलेला आहे आणि त्याच्याखाली ती शिक्षा आहे, तो गुन्हा आहे, त्याला 5 वर्षाची शिक्षा आहे. तर तर हा आजचा म्हणजे कसं आहे की कायदे न व्हायला खूप वेळ लागतो. असा सुस्त अजगरासारखी आपली कायद्याची ज्याला आपण सुधारणा ही आपली होत असते. कायदा हा नेहमी खूपदा नीड बेस्ड होतो. नीड बेस्ड कायदा आहे, म्हणजे समाजात गरज उत्पन्न झाली की मग तिथे कायदा केला जातो. म्हणजे जुनं उदाहरण जायचं झालं तर सतीचा कायदा. सती होत होती म्हणून ब्रिटिशांना त्यांना वाटलं की नाही हे चुकीचं आहे, म्हणून त्यांनी तो कायदा आणला. नंतर आता आपल्याकडे तसाच पाहिला तर ॲम्निओसेंटेसिस म्हणजे गर्भजल परीक्षाची जी टेस्ट आहे ती करू नये म्हणून मग त्याच्यावरती प्रतिबंध करणारा तोही कायदा, गर्भजल प्रतिबंधक कायदा तो आला. म्हणजे काय आहे की आपले जे पार्लमेंटेरियन्स आहेत किंवा ते हा विचार नक्कीच करतात आणि त्याप्रमाणे आपल्याकडे तो कायदा म्हणजे आत्ता जे घडतं आहे समाजात जे घडतं आहे त्याचं भान ठेवून समाज स्वास्थ्याचा विचार करून कुठले ना कुठले तरी कायदे होत असतात. म्हणजे हे आपल्याकडे पॉझिटिव्ह आहे. परंतु काय आहे की आपल्याकडे जो विज्ञानाचा शोध आहे तो इतका वेगात आहे, विज्ञान इतकं जोरात धावतं, नंतर कायद्याचा ॲब्यूज करणं म्हणजे किंवा गुन्हे करणं ते इतकं जोरात जातं की त्याच्या मनाने कायदा हा खूप लंगडा पडतो, म्हणजे हळूहळू जातो. तर तो होईपर्यंत त्यांनी दुसरा गुन्हा शोधलेला असतो. तर ते असं काहीतरी व्यस्त प्रमाण आपल्या शोधांचं आणि कायद्यांचं झालेलं आहे. बरं, आता आणखीन मला एक महत्त्वाचा समाज स्वास्थ्याबद्दल आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मी म्हटलं की समाज म्हटलं की कुटुंब आलं आणि प्रत्येकाचं कुटुंब आपल्याला प्रत्येकाला कुटुंब प्रिय असतं आणि त्या कुटुंबाचा सुख म्हणण्यापेक्षा शांतता, स्वास्थ्य हे आपल्या नातेसंबंधांवर असतं. तर हे नातेसंबंध आपल्याला जपणं महत्त्वाचं असतं. तसंच त्या संबंधांमध्ये बाधा जी येते त्याची कारणं शोधणंही महत्त्वाचं असतं. तर हे जे नातेसंबंध जे आहेत आत्ता त्याच्यात कारणं काही असू शकतात. तर मी मुळात कसं म्हटलं की कौटुंबीमध्ये आपलं मूल आज म्हणजे ते जेवतंय किंवा काय करतं तिथे फोन देणं वगैरे अशा बऱ्याच गोष्टी चालतात. पण आपण जर आज कुटुंब संस्थेचा विचार केला तेव्हा तिथे नवरा आणि बायको म्हणजे विवाह संस्था हा त्याच्यामध्ये मूळ आहे त्याचं कुटुंब संस्थेमध्ये. तर विवाह संस्थेचा विचार आपल्याला करावाच लागतो. सेलफोनच्या संदर्भात आपण विचार करतो तेव्हा आज काय झालेलं आहे की कुटुंब न्यायालय आपल्याकडे निर्माण झाली. म्हणजे मी मगाशीच म्हटलं की आतमध्ये आम्ही बोलत असताना की सिव्हिल कोर्टामध्ये पूर्वी घटस्फोटांच्यासाठी विवाह विच्छेदनासाठी सगळी मॅटर जी होती ती दिवाणी कोर्टांमध्ये चालायची आणि दिवाणी कोर्टामध्ये इतकं त्याचं प्रमाण म्हणजे बर्डन व्हायला लागलं, ढीग साचायला लागले आणि मग अर्थात ज्याचे आम्ही आज सर्वात जास्त म्हणजे आरोपीच्या पिंजऱ्यात असतो की पेंडन्सी आहे, मग त्याचं तुम्ही काय करता तो असल्यामुळे शेवटी लेजिस्लेचरनी त्याची नोंद घेतली आणि त्याची नोंद घेऊन आज फॅमिली कोर्ट ॲक्ट म्हणजे 85-87 मध्ये तो तयार झाला आणि तो कायदा जेव्हा तयार झाला केला गेला आणि त्या कायद्याचाच परिणाम म्हणून वेगळी अशी फॅमिली कोर्ट्स तयार केली गेली, कुटुंब न्यायालय. आता आपल्याला सगळ्यांना ते माहिती आहे. आता बहुतेक सगळ्या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रात तरी आहेत, सगळ्या ठिकाणी आज भारतामध्ये कुटुंब न्यायालय खूप ठिकाणी आहेत, पण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आहेत, खूपशा म्हणजे जिल्ह्यांमध्ये. तर त्या कुटुंब संस्थेमध्ये आज जर का काउन्सिलर्सशी आपण तिथे बोललो आणि जेव्हा मला तिथे त्यांना म्हणजे काही शिकवण्यासाठी किंवा ट्रेनिंगसाठी तिथे जाण्याची वेळ आली तेव्हा मी खूपदा त्यांच्याशी बोलते आणि मला तेव्हा असं लक्षात आलं त्यांचं म्हणणं आहे की आता ना ह्या सेलफोनमुळे मोबाईल फोनमुळे ना नवरा बायकोंची नाती फार विचित्र होत चाललेली आहेत आणि त्याचा चांगला उपयोग होतो पण त्याचा वाईट उपयोग इतका होतोय
की ती माणसं म्हणजे घटस्फोटाचं प्रमाण पण आता खूप मोठं व्हायला लागलं. कारण का? तू मला वेळ देत नाहीस, तू सगळा वेळ तिथे डोकं खुपसून असतेस किंवा असतो. त्याचे काही विविध विचित्र प्रकारे काही काही त्याचे उपयोग केले जातात सेलफोनचे. तर ते नवरा बायकोंचं जे नातं आहे ना, त्याच्यामध्ये म्हणजे घटस्फोट होण्याच्या पाठीमागे ते पण एक सेलफोन हे महत्त्वाचं कारण आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की करोनामध्ये सेलफोन हा देवदूतासारखा होता, पण त्याच्यामध्ये हाही एक प्रकार होता की त्याच्यामध्ये सेलफोनचा अतिवापर किंवा सेलफोनच्या एक विचित्र पद्धतीने विचित्र वापरामुळे आज कुटुंबसंस्था, बरं नुसतं नवरा बायकोचं नाही तर त्याच्यात सासू सासरे दीर असे पण आले. मी नेहमी असं म्हणते की परदेशात म्हणजे आता इंग्लंडमध्ये अमेरिकेमध्ये त्यांची कुटुंबसंस्था आणि आपली कुटुंबसंस्था हे जर का डोक्यात घेतलं तर मला खूप जण म्हणजे आम्ही जेव्हा मॅट्रिमोनियल हाऊस म्हणजे म्हणजे घर कुटुंबसंस्थेचं घर मॅट्रिमोनियल हाऊस की वैवाहिक असं बाईचं घर ह्याच्याबद्दल आपण विचार करतो तेव्हा ना परदेशामध्ये काय आहे त्यांचं असं कॉम्प्लिकेटेड रिलेशनशिप अशी एवढी नसतात. आपल्याकडे काय आहे भारतामध्ये आपण सगळ्या नाती आहेत आपली एकमेकांमध्ये गुंतलेली असतात. म्हणजे आजी आहे आजोबा आहे मग काका आहे काकू आहे मग भाचा आहे मग त्याचा चुलत भावाचा त्याचा पण भाचा असतो एक काका मामा असं सगळं आणि ते चांगले आहे अर्थात. म्हणजे ते एकमेकात आपण गुंतलेला असतो आपण खूप आहोत आपण डिमांडिंग पण खूप असतो अपेक्षा खूप असतात. म्हणजे मी नेहमी असं उदाहरण देते की तिकडची जी आहे संस्था म्हणजे विवाह संस्था ती जी विवाह संस्था आहे तिकडची ती विवाह संस्था सँडविचसारखी आहे. इतकं सोपं असतं सँडविच करणं पटकन होतं. आणि आपली जी आहे नाती आणि आपली संस्था ही आपली पुरणपोळीसारखी आहे कारण ती करणं फार कठीण असतं आणि त्यामुळे कॉम्प्लिकेटेड आहेत आपल्याकडची नाती. तर ही जी नाती आहे ह्या नात्यांचं संवर्धन जे करणं आहे त्याच्यामध्ये एक आहे की आपल्याला सेलफोनमुळे कळतं की अमुक एक आपल्या घरातली व्यक्ती तिथे आहे अँड वी आर व्हेरी अश्युअर्ड आपल्याला छान वाटतं. पण त्याचा एक दुसरा भाग बघा कालचा भाग घ्या. काल काय होतं काल सेलफोन नव्हता मोबाईल फोन नव्हता. कुठेतरी माणूस परगावी गेला किंवा परदेशी गेला किंवा काय तर परदेशात गेला तर काय 3-3 4-4 दिवस 5-5 दिवस काही पता लागत नसे तर कुठे तो तिथे पोचणार व फोन करणार. घरातली माणसं पण शांत असायची वाट बघत असायची की होईल करेल तो चांगला राहील किंवा ती चांगली राहील चांगलं होईल. काय आहे हे मनाचं शांत असणं होतं ॲश्युअर्ड होतो आपण एक शांतपणा होता की होईल. आता कसं झालं आहे 5-5 मिनटं अरे कुठे गेलेली आहे काय झालं आहे हा कुठे गेला कुठे आहे बरं आहे ना हे आहे ना. म्हणजे एक इन्सिक्युरिटीची जी एक भावना ती त्या सेलफोनमधून आपण आपली आपोआप ती वाढलेली आहे आणि ती इन्सिक्युरिटी जी भावना आहे त्याच्यातून आपण चाचपडत राहतो अरे आहे ना अरे ते तिथे आहे ना ते तिथे आहे ना. शांतपणा आपला आपल्याशी आणि असेल व्यवस्थित नीटच होईल हा पॉझिटिव्ह असणं जे आहे ना हे आपलं आता कमी होतं आहे की काय हा मला आपल्यासारख्या सुजाण लोकांच्या पुढे हा एक प्रश्न मला उपस्थित करावासा वाटतो. आता या ठिकाणी सर्व सेलफोन आहे त्याचा पुराव्यासाठी झाला त्याचा निगेटिव्ह गोष्टी आल्या. समाज स्वास्थ्यामध्ये आपल्याला कळतं की वेगवेगळ्या पद्धतीचं नाती कॉम्प्लेक्शन्स बदलत आहेत. एक मला मुद्दाम गोष्ट सांगावी एका नाटकाचा इथे उल्लेख करावासा वाटतो मला कम्युनिकेशन ह्या संदर्भात. अर्थात मला वाटतं आपल्यापैकी व्हाईट लिली आणि नाईट रायडर हे नाटक इथे झालं असेल आणि आपण पाहिलं असेल कदाचित इथे. ज्यांनी पाहिलं असेल त्यांना आठवण करून द्यावी अशी वाटते आणि ज्यांनी नाही पाहिलं त्याच्यात मी फक्त सांगते की दोघं जण असतात त्यांचं ते चॅट करतात आणि चॅट करून त्यांना लक्षात येतं की चॅटिंगमुळे की आपण चांगले आहोत एकमेकांसाठी आणि ते एकमेकांना ते पार्टनर शोधत असतात. म्हणजे त्याला नवरा म्हणजे त्याला ती नवरा आणि तो बायको शोधत असतो आणि त्यांचं चॅटवरून त्यांचं एकमेकांशी छान कम्युनिकेशन होतं आणि मग त्यांना असं वाटतं की आपण दोघांना एकमेकांशी कम्पॅटेबल आहोत आपण चांगले आपण मॅच होऊ तर करूयात लग्न. पण ती मुलगी म्हणते की नाही लग्न करण्याआधी आपण काय करूयात आपण जरा 2 दिवस एकत्र राहूयात कारण कम्पॅटेबिलिटी आपल्याला बघायला पाहिजे
की आपण एकमेकाला व्यवस्थित नीट मॅच आहोत का. तर तो तयार होतो, तो म्हणतो ठीक आहे आपण येऊयात. मग त्यांनी एक हॉटेल ठरवतात, तिथे ते भेटतात, तिथे आपण भेटायचं असं ठरवतात. तर ते दोघे म्हणजे ती येते मग तो येतो आणि ते दोघं जण आल्यानंतर त्यांचा अतिशय आनंदात असा 10 मिनटं सुंदर संवाद होतो. 11व्या मिनिटाला त्यांना कळत नाही काय बोलायचं, काय बोलायचं. संवाद थांबतो, कळतच नाही, अस्वस्थ होतात. आणि मग तिच्या एकदम डोक्यात कल्पना येते. ती म्हणते, त्यावेळेस सेलफोन एवढा नव्हता, खूप वर्षापूर्वीचं नाटक आहे त्यावेळेस. ती म्हणते लॅपटॉप आणलेला आहेस. तो म्हणतो हो. ती म्हणते मी पण आणला आहे. ती म्हणते आपण चॅट करूयात का. तो म्हणते हो, गुड आयडिया. आणि मग असं ते दोघं जण एकमेकांकडे पाठी करून बसतात आणि ते सुंदर चॅट करतात आणि त्यांचा संवाद होतो. हे जे काही व्हर्च्युअल होणं आहे ते म्हणजे हे मला नातेसंबंधांवरती विवाहाच्या संदर्भातलं हे खूप महत्त्वाचं वाटलं की असे संबंध एकमेकांशी जवळ येतात का दुरावले जातात, हे आज आपल्याला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि फॅमिली कोर्टामध्ये प्रचंड प्रमाणात आज केसेस वाढत आहेत. तर त्याचा सेलफोनचं नक्की काय, त्याचा रोल काय, हा विचार करायचा वाटतो. आता हे ह्या संदर्भातलं ही उदाहरणं झाली. तुम्हाला वाटेल की ह्याच्यामध्ये मी एक 67B उदाहरण दिलं, काही डिफेमेशनचे आहेत, काही आता पोक्सोसारखा कायदा आहे, तिथे आपल्याला फोनवरती जर का असं केलं तर त्याला शिक्षा होणारी आहेत, हे सगळं आहे. पण मग लोक म्हणतात की ह्याच्यावरती काहीतरी एक कायद्याने चांगलं एक कडक असं काहीतरी आणायला पाहिजे, नवीन चांगले कायदे झाले पाहिजेत. तर मी तुम्हाला एक सांगू का, हा जो सोशल मीडिया आहे किंवा फोन आहे हे काय आहे, तर हा पब्लिक स्ट्रीट आहे, हा रस्ता आहे. जसा रस्ता असतो आणि रस्त्यावरती ती जी वाहनं जातात ती तुम्ही थांबवू नाही शकत. तुम्ही पब्लिकचा रस्ता आपण बंद नाही करू शकत, तो चालूच राहतो. तसं आहे. म्हणजे एका केसमध्ये आम्हाला खूप अशी वाटेल तशी फोनवरती वाटेल तसे मेसेजेस वगैरे असे येत होते. तेव्हा आम्ही विचार केला जसं हे कसं थांबवता येईल. ते आम्हाला लक्षात आलं की एका केसच्या असं माझे कलिग आणि मी बसलो होतो, तर हे थांबवता येत नाही आपल्याला, हे थांबू शकत नाही आहे, हे वाहत राहणार. आणि याच्यात आणखीन काय गुंतलेलं आहे, तर तुमचा फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन येतो. तो फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन हा तुमचा मूलभूत हक्क जेव्हा आज घटनेने प्रदान केलेला आहे फंडामेंटल राईट्सच्या संदर्भात व्यक्त होणं, कम्युनिकेट करणं, आज हे फंडामेंटल राईट्स आहेत. तर हे फंडामेंटल राईट्स आमचे एका बाजूला आहेत, ते अतिशय प्रेशस आहेत आज डेमोक्रेसी जिवंत ठेवण्यासाठी, लोकशाहीसाठी. मग तुम्ही कायदा जर केला तर तुम्ही काय करणार आहात. कायदा तुम्ही हे सोशल मीडिया बंद करणार आहात का. नका वापरू गुगल, नका वापरू इंस्टाग्राम, हे करता येईल का. ते करता नाही येऊ शकत. लोकशाहीमध्ये आपली काही मूल्य आहेत, ती आपण जबाबदारीने लक्षात घेतली पाहिजे. तर म्हणून हा जो काही समाज स्वास्थ्य जे आहे आणि तिथे होणारे जे सगळे सेलफोनचे दुष्परिणाम आहेत, तिथे कायदा कुठे मदत करू शकतो. कायदा तुम्हाला थोडी मदत करू शकतो. कायदा प्रिव्हेंटिव्ह म्हणजे तो तुम्हाला शिक्षा देऊ शकेल. कायदा म्हणेल तुम्ही आज हे असं केलेलं आहे ना, त्याला शिक्षा असेल. मग त्याला धाक, शिक्षेमुळे समाजात धाक तयार होईल. माझी आजी मला आठवते, ती म्हणायची की अगं धाक ही फार धाक बडी चीज आहे अशी म्हणायची ती. तर धाक बडी चीज आहे तेव्हा मला कळायचं नाही, पण मला कळतं आता, खूप जाणवतं की खरंच आहे समाजात धाक असावा लागतो. तो जर धाक नसेल समाजात तर अनेक पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी घडत असतात. प्रत्येक वेळेस कायदाच तिथे तुम्हाला थांबवू शकतो असं नाही. रूल ऑफ लॉ आहे, नक्कीच आहे, पण कायदा प्रत्येक ठिकाणी ते थांबवू शकत नाही. कायदा शिक्षा करू शकतो, पण कायदा त्या शिक्षेचा जो धाक आहे की अरे मी जर हे असं केलं तर मला शिक्षा होईल, या धाकामुळे माणसं एक वेळ कृत्य करणार नाहीत. तर त्यामुळे हा झाला कायद्याच्या ह्या लिमिटेशन्स आहेत.
म्हणजे मर्यादा आहेत. तर ह्या मर्यादा आपल्याला जो सेलफोन आहे त्या सेलफोनवरती आपल्याला ह्या कायद्याच्या मर्यादा निश्चितपणे आहेत. त्यामुळे आपण जी अपेक्षा जी करतोय, म्हणजे मला आज तरी असं दिसत नाही, म्हणजे उद्या असं होईल, उद्याचा सेलफोन असाही असेल की उद्याच्या सेलफोनमध्ये जसं आज आपण एकमेकाला पाहू शकतो किंवा काय, तर काहीतरी रंग वगैरे बदलतील सेलफोनमधले, म्हणजे ते आपल्याला कळेल की हा माणूस चिडलेला आहे का त्याच्या मनात काहीतरी वेगळे विचार आहे. तसे कुठले तरी हिरवे पिवळे निळे रंगही येतील, त्याच्याप्रमाणे आपण वी कॅन ॲसेस द पर्सन, अमुक धमुक असंही काही होऊ शकेल. म्हणजे आता सायन्स खूप प्रगत झालेलं आहे. पण कायदा हा तुम्हाला या ठिकाणी फार मदत करू शकत नाही. समाज स्वास्थ्यासाठी समाज किती करू शकतो तर नाही. तर आता हा काय करू शकतो, तर मी जेव्हा ह्याचा विचार करते तेव्हा मला लक्षात आलं, पूर्वी नव्हता फोन. 94मध्ये झालं सुरू. म्हणजे त्याच्यात एक रेफरन्स असा मी वाचला की ज्योती बसूंनी काहीतरी 1995ला वगैरे पहिला सेलफोन त्यांनी मोबाईलवरून त्यांनी सुखराम यांना केला होता, ज्योती वेस्ट बेंगॉल CVM. आणि तेव्हा त्यांना खरंच की कल्पना नव्हती की एवढं मोठं काही पुढे प्रचंड होणार आहे, पण ते झालं. तर याच्यामध्ये 30 वर्षापूर्वीचे आपण पालक घेऊयात. म्हणजे आज ज्यांचं वय 40 आहे आणि असे पालक आणि 70च्याचे साधारणपणे वयातले पालक आणि आजी आजोबा हे जे लोक आहेत, तर मला असं वाटतं ह्या लोकांनी आत्मपरीक्षण करण्याची खूप वेळ आलेली आहे. आपण नेहमी म्हणतो नवीन पिढी काय ही वापरते सेलफोन, आणि नवीन पिढीचं असं काय झालेलं आहे, मुलं काय वापरतात म्हणून ओरडतो किंवा काय. पण मला असं वाटतं हे नवीन पिढीला आपण फार जे रिस्पॉन्सिबल धरतोय ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी, ते धरणं मला योग्य वाटत नाही. मी विथ ऑल रिस्पॉन्सिबिलिटी आय एम मेकिंग दिस स्टेटमेंट. याला कारण असं आहे, आपली जी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं असतात, नातवंड आहेत किंवा लहान मुलं, ज्या तरुण आया आहेत, वडील आहेत, आजोबा आहेत, तर त्यांना काय आहे की त्यांना त्या पिढीने सेलफोन आणलेला आहे. आपण आणला आहे सेलफोन, म्हणजे आपण वापरायला लागलो, आपण इंट्रोड्यूस केला, आपण विकत घेतला, आपल्या मुलांनी विकत घेतलेला आहे. म्हणजे त्यांना आपण तो दिला, आपण आणला सेलफोन, आपण तो वापर शिकवला, आपण खूप वापर करायला लागलो. म्हणजे खरं तर आपण का आत्मपरीक्षण करायचं की आपण किती वेळ सेलफोन वापरतो आहोत. तर आत्ताच्या आजी आजोबा आणि आत्ताचे, म्हणून मी म्हटलं 30 ते 70 या वयोगटातल्या आपल्या पिढीनी, या 2 पिढ्या आहेत, त्यांनी आपण विचार करायला हवा की आपण काय, म्हणजे सेलफोन आपण किती तास वापरतो, कसा वापरतो आणि त्याचे दुष्परिणाम आज किती होत आहेत. म्हणजे मी सांगते पोक्सोमध्ये तर ना सेलफोन ही लिंक आहे, मोठी लिंक आहे आज पोक्सोमध्ये. म्हणजे जेव्हा छोटी छोटी मुलं पळून जाऊन लग्न करतात, म्हणजे मुलं म्हणते मी त्यांना, म्हणजे तरुण तरुणी, त्या काय ना त्या साधारणपणे 14 वर्ष 15 वर्ष अशा त्या मुली असतात, किंवा ही मुलं असतात ती काहीतरी 20 21 किंवा काय, त्या मुली पण अशा टीनेजमधल्या किंवा 18 19 20 इव्हन 14-15च्या वर्षांचे सुद्धा असतात, 16 वर्षांचं. आणि मग त्यांची जेव्हा असे पळून जाऊन वगैरे करतात, त्याची पोक्सोच्या कोर्टामध्ये त्या केस येतात. मग ती मुलगी म्हणते की नाही ह्यांनी मला पळवून नेलं, आणि तो मुलगा असतो काहीतरी 20-20 वर्षाचा. आत कोण जातं, 7-7 वर्ष मुलगा जातो आतमध्ये, आणि त्याला खूप कडक कायदा येतो. म्हणजे कायदा हवा आपण जेव्हा म्हणतो तो कायदा कडक असतो, पण त्याच्यामुळे नुकसान पण खूप होतं. कुठली छोट्या मुलांची आयुष्य वेगवेगळी उद्ध्वस्त होतात. तर ह्याच्यामध्ये ती कॉन्व्हर्सेशन्स आज कोर्टासमोर आणली जातात, म्हणजे तपास कामामध्ये, की मेसेजेस, कॉन्व्हर्सेशन म्हणजे मेसेजेस, ते जे चॅट करतात ना, ती जेव्हा येतात ती कितीतरी त्यावेळेस, म्हणजे जेव्हा ती यायची माझ्यासमोर तेव्हा मलाही बऱ्याच वेळा ती वाचावी लागली आहेत कोर्टामध्ये, बेलच्या कोर्टामध्ये. तर ती जी कॉन्व्हर्सेशन्स आहेत ना, ती इतकी काहीतरी भयंकर असतात, म्हणजे हेच वल्गर आहेत, किंवा ती खूप लिमिट्स क्रॉस करून गेलेली आहेत. आणि तुम्हाला धक्का बसतो की अरे बापरे, अशा पद्धतीचे ही छोटी मुलं लिहू शकतायत. म्हणजे दे आर एक्सपोज्ड. अत्यंत सुलभ, सहज आणि अफाट माहिती या सेलफोनमध्ये मिळालेली आहे, आणि अवेलेबिलिटी आहे. त्या अवेलेबिलिटीमुळे हा सगळा आज
त्याच्यात हा प्रश्न तयार झालेला आहे. बरं, आता एक मला शेवटी एक तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगावीशी वाटते. म्हणजे कायदा, समाज आणि सेलफोन ह्याच्या संदर्भातली एक गोष्ट सांगते. एक राजा असतो आणि हा राजा त्याला त्याच्या दरबारामध्ये ज्योतिषी त्याला नेमायचा असतो. तर त्याला ज्योतिषी त्याला जेव्हा तो जो नेमायचा असतो तर त्या राजाला एक सवय असते. म्हणजे तो तसा ना थोडासा क्रुकेड असतो आणि त्याला असं वाटतं की आपण प्रश्न विचारून दुसऱ्या माणसाला अगदी चीत केलं पाहिजे. त्याला ते असं आवडत असतं. तर जे कोणी ज्योतिषी होण्यासाठी येतात तर त्यांना खूप वेगवेगळे प्रश्न विचारायचा आणि असं काहीतरी विचारायचा की समोरचा माणूस शेवटी तो जो आलेला असायचा तो प्रत्येक वेळेस तो उमेदवार नापास होत असे. आणि त्यामुळे तिथे ज्योतिषाची जी काही जागा होती ती भरलीच गेली नाही. आणि राजाला त्यावेळेस असं वाटायचं की पहा, मी किती हुशार आहे, मी किती छान किती हुशारीने प्रश्न विचारतोय, ज्योतिषी मिळतच नाही आहे. एक माणूस असतो तर तो हुशार असतो आणि मुख्य म्हणजे तो ज्योतिषी असतो. त्याचा ॲस्ट्रॉलॉजीचा खूप चांगला अभ्यास असतो आणि शिवाय तो हुशार असतो. तर तो म्हणतो की मी जातो, माझं नशीब असेल तर मला मिळेल जागा, म्हणून तो जातो. तिथे जाऊन तो राजाला सांगतो. राजा दरबार भरवतो, कारण राजाला इच्छा असते की मी किती छान प्रश्न विचारतो आणि तो कसा बाहेर जातो हे बघायचे. तर तो राजा त्याला सांगतो की ठीक आहे, तू आता आलेला आहेस तर तू मला असं सांग. तो एक मूठ स्वतः अशी मूठ धरून बसलेला असतो राजा. तो माझी ही मूठ आहे, तर या माझ्या मुठीत ही बंद मूठ आहे, तर माझी मूठ रिकामी आहे का त्याच्यात काही आहे. तर तो ज्योतिषी काही असं ठोकताळे वगैरे सगळे काय तो मांडतो आणि तो म्हणतो, राजा तुझी मूठ आहे ती रिकामी नाही आहे. मग राजा त्याला दुसरा प्रश्न विचारतो. नॅचरली दुसरा प्रश्न हाच असतो की माझ्या मुठीत काय आहे. तर तो म्हणजे तो जो ज्योतिषी असतो तो परत तिथे काहीतरी मांडतो आणि तो म्हणतो की तुझी जी मूठ आहे तर तुझ्या मुठीमध्ये एका छोट्याशा पक्षाचं एक छोटंसं अंड आहे. तुझ्या मुठीमध्ये अंड ठेवले असतो. मग राजा म्हणतो ठीक आहे, पण मग राजाला कळतं की 2 प्रश्नांची उत्तरं तर बरोबर दिलीत, खरंच अंड असतं. मग तो त्याला प्रश्न विचारतो की ठीक आहे, ते अंड आहे ते ठीक आहे, पण मग अंड हे सुस्थितीत आहे का ते तुटलेलं आहे, का ते मोडलेलं आहे अंड, तुटलेलं अंड आहे का सुस्थितीतलं आहे, ह्याचं उत्तर दे तू. ज्योतिषाला कळतं. आता त्याला काही मांडण्याची गरज नसते, त्याला कळलेलं असतं. तो म्हणतो, मनात स्वतःला म्हणतो की जर का मी असं सांगितलं की जे अंड आहे मुठीतलं ते अंड सुस्थितीत आहे, की राजा ते दाबून उघडताना दाबणार आणि असं दाखवणार, बघ मोडलेलं आहे, तुटलेलं आहे अंड. आणि मी जर असं सांगितलं की अंड तुटलेलं आहे तर तो काय करणार, हे बघ अंड चांगलं आहे. म्हणजे मी कुठल्याही प्रश्नाचं उत्तर दिलं तरी माझं ते राजा खोटंच ठरवणार आहे. तो हुशार असतो आणि तो उत्तर देतो. आणि तो उत्तर असं देतो, राजा ते जे अंड आहे ना, माझं ज्योतिष मला काय सांगतं, ते जे अंड आहे ना त्या अंड्याचं भविष्य आहे ते तुझ्या हातात आहे. तुझ्या हातात त्या अंड्याचं भविष्य आहे असं सांगतं ज्योतिष. राजा अर्थात त्याला नेमतो. अंड चांगलं असतं ते त्याचं भविष्य असतं. आज आपली ती परिस्थिती आहे. आपला जो तिसरा पंजा आहे ना त्याच्यामध्ये आपण सेलफोन आहे आपला. तो जो सेलफोन आहे तो तिसरा पंजा कसा वापरायचा आणि तो सेलफोन कसा करायचा हे आपलं भविष्य आहे. तर त्या ठिकाणी कायदा हा मदत करेल, पण कायदा तुमचे सगळे प्रश्न आज आपल्या समाजाचे सोडवू शकत नाही. त्यामुळे आपलं अंड मोडलेलं ठेवायचं आहे का ते सुस्थितीत हे आपल्या हातात आहे. तर मला असं वाटतं
की यामधून एक मला एवढाच एक उद्देश होता, एक थोडीशी आपल्या विचाराला सगळ्यांच्या आपण सगळे सुजाणात एक दिशा द्यावी, हा एक उद्देश होता. आणि मला इथे आपण बोलवलं त्याबद्दल आपले सर्वांचे म्हणजे मंडळाचे मी आभार मानते. धन्यवाद.